2 किलोमीटर आहे. जाऊ का माग गाडी जाऊन बसतो या उलटे चालू जाऊ तिथे पण जाते. आता तसंच करायला पाहिजे. आता मागे जायला इकडे जायचं. ए भावा फोटो काढ की रोड चालू गांडीया. Beauty of nature, world's #1. Beauty of nature, nature's beauty, nature's beauty. World's #1. Beauty, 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 beauty. See the waterfalls. World's #1. WWE champions of champions. World heavyweight champion. Nature's beauty. जाऊन दे आम्हाला, जाऊन दे पुढे. झालं झालं. प्रत्येकाला का प्रत्येकाला का पहिला पोहलो नाही. इथे इथे म्हणजे मागचा म्हणजे फेस आला मध्ये. Oh my darling, you were wonderful tonight. Oh my darling, you were wonderful tonight. The lady in red is dancing with me, cheek to cheek. There's nobody here, it's just you and me. Where I want to be, but I hardly know this beauty by my side. Never forget where you look tonight. Man vs Wild. Man vs Wild. Episode #1. Man vs Wild. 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 World's #1. जे आहे ती तर काढ गंग्याव. अरे मी दिसलो नाही. अरे मी कुठे दिसलोय. चला गावडे जायचं. चला गावड व्हायचा गेली तुमच्या. चला मग काय 10 वाजता तुम्ही सांगितलं त्याला. इकडे बघ गंग्या, इकडे बघ. इकडे बघ की नाही. Man vs Wild. Man vs Wild. Episode #1. Man vs Wild. Man vs Wild. Episode #1. Oh ho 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 ho. मॅन वर्सेस वाईल्ड 100 एपिसोड झाला असला आणि परत पण ती 1 नंबरच एपिसोड आहे. अरे व्हिडिओ चाललाय रे, जरा गप्प बस की, जरा चांगलं बोल. मग चांगलं सांगवली की.
यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना। यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना,